आज आपली रेसिपी आहे पुऱ्या बनवायच्या आहेत. तर त्यासाठी पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या. तर आपण त्याच्यात मीठ घालू, थोडंसं मीठ घालायचं आणि थोडं तेल, 1 चमचा, छोटा चमचा एक तेल टाकलेलं आहे. तर आपण पीठ मळायला सुरू करू. चला तर आपण पीठ मळून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. जास्त पाणी घातलं तर पीठ आपलं एकदम पातळ होईल. पीठ मळताना कधीही जास्त आधीच पाणी घालून ठेवायचं नाही. जसं आपल्याला पाणी लागेल तसं पीठ मळायचं. पीठ मळून झालेलं आहे. तर आपण त्याच्यावरती तेल घालू. तेलात पण थोडंसं मळून घेतलं ना म्हणजे पीठ एकदमच नरम होईल आपलं. आता हा गोळा असा करून त्या पातेल्यात ठेवते. याला झाकून एक 10-15 मिनटं ठेवते. त्यानंतर मग पुऱ्या आपण सुरू करूया करायला. पीठ बघूया आधी. तर पीठ आपलं 20 मिनटं झालेले आहे. तर पीठ चांगलं फुगलेलं आहे, मऊ झालं एकदम. तर आपण पुऱ्या लाटायला घेऊ. तर हे असे गोळे करायचे. तर आता आपण लाटूया पुरी. तर ह्या प्रकारे सगळा तेल लावून घ्यायचं. आता आपण लाटूया. हलक्या हाताने लाटायची. ही चपाती अशी गोल करायची. जास्त पातळ करायची नाही आणि जाड पण करायची नाही. तर आता पुरी काढून घेऊ. तर अशा प्रकारे पुऱ्या बनवून घेऊ आपण. तर आपण सगळ्या अशाच बनवून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. तर आपण पुऱ्या तळून घेऊ. आपल्या पुऱ्या अशा फुगलेल्या आहेत. जास्त फास्ट ठेवायचं नाही, गॅस मीडियम ठेवायचा.
अशा प्रकारे आपण पुढच्याही करून घेऊया आता.